किती लायला बघायला लागणार आहे मोडकोस तुझे म्हणे हबरा गण मडक्या खेच मडक ना एक दिवस बंद झालं वय 8 दिवस बंद झालो तू होपड्यान मग तुला होपड्यान तुका सांगता आणि बॉड जाण्या तू मुझ बाशी अंकुवार म्हणून काजार बाजार झालो म्हणून पाहिजे ते मडक्याला पण घाणा दोन पाहतो मडक्याला लागलो आणि तू काय किती रे सिगार सर हेला आणि तू एक दिवस सर पी पिऊन सिगार ओढून तुझी लिव्हर कुडकी जाईना जातोय यात काय करू मेळपा नाही हुई शावटान पटावून जा आणि वो मोड हँड तू अंकुवार असतो ना रांड जातलो रांड कळलं का नू त्या मडक्याची रांड जातलो अब खबर नाही एक सांग मडक्या खबर दिसात किती मोडक्याटा किती हेटा अरे सारख्या ताळी मरे इथून काले नाही 1000 मे नाही 1000 मुडच्या दिसा 2000 होय मोडक्या आणि आव दिसाचो आणि रात्री सोरो आणि 20 बो शिगार म्हणून फक्त 100 रुपये मोठा आणि मुग्या झाल्या महिन्या फक्त 3000 आणि तुग्या झाल्या 50 आणि 100,000 याची ते कोत केलं फ्रेंड काय मडक्या खबर सिगरा खबर त्याला काय आम्ही तू बरे फ्रेंड मरे सारखे मडक्या खबर सांगून सिरियसली खबर सांगून किती लागायचे दुश्मन काय फ्रेंड जास्त फ्रेंड तू ते बोलतो आमगे तिकडे तू किती मुलं प्रॉब्लेम मध्ये सारखे फ्रेंड मुळे मुझे ना फ्रेंड आहे सुखांत वांडी के बाजू दुकान वांडी के बाजू सारखे फ्रेंड दिसाचे पावले रात्रीचे पावले सारखे का फ्रेंड मोठा आहे आणि कोण फ्रेंड पाहून आहे ना फ्रेंड म्हणा एक रामदुकर मोठा आहे सारखे ते गिन्नी अलकट मोठा अलकट सारखे सारखे तू गेले एक सांग किती जास तू माका गोळी ना पड म्हणतो तू किती होतो अरे बाबा गोळ ये तुका पड दिता सापाच घात गायला आता दिलं गिन अंदाचे मार हॉस्पिटल गेली आणि हॉस्पिटल तरी तू गे नाही समतो धावून बुजाचे गेन बांबूल गेलं आणि बांबूल तू सारखं बर जाईना मानी पालर म्हणून अंदाचे काढा मानी पाळ फ्रेंड उठाय पिंडक्स होय काय तुका 200 रुपयाला मिळतो 200 अरे आव तुझे बेस्ट फ्रेंडशिप चेक कोता रे तू थोडा नुलो कोण दाखवत का म्हणून बेस्ट तुझे फ्रेंडशिप सारखी स्ट्रॉंग आमच्या सिमेंट मध्ये सारखे कभी नाही तुटेगा हम किती आहे बाबा आम्ही सारखे बेस्ट होईल फ्रेंड सारखे भितर सारखे फ्रेंड आम्ही भितर सांग आम्ही भितोसो फ्रेंड होय भितोसो मला समजून मध्ये गेले अरे कर मेरी म्हणजे अंडरवेअर सत्तारी अंडरवेअर मेळून कोण मागी तू घे अंडरवेअर का नाही राहून तू मुगे गायले काय ना दे तू मुगे गायली आई तुझे गायले त्या फ्रेंड मोठा आहे ना लागून बाबाक मारलो तो पण सुरी आता बिरान म्हाका दिसता जातोच आमोरी भाव गोमतो फुगार कोत्ता घेऊन आयलो नाची दोरी खोकलेचे नाव मोजे हाना मारी तुका लागून साप केली पाहिजे ती चोरी आता उगडास म्हाका येता पाय कोरे जाऊच गुन्या उगारी ओ पाय ओ मोजा मोगाच्या पाय ओ पाय ओ मोजा मोगाच्या पाय पाय मुडो पूत भांगाराचो गोळो आता कितें करू पाय उगले न्हय सोडलो ओको गांठिया घेवन भोंवता हांगा वाजयता हेळ किळो ओ पाय ओ मोजा मोगाच्या पाय ओ पाय ओ मोजा मोगाच्या पाय अविस तू मग सारखे लाईक झाला लग्ना का आणि तू सारखं लाईक होता हा पाय आणि भितर किती कोत म्हण सांग को मार किती तू फुल मान तको लाव पाय ओ पाय मी घे चेडी लिसोत नका तू पकड शो तू होता बघ शो अरे पाय तू भितर
शू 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 कोणा धावणे तारीख कितो उल मार अरे मग चेड्या तू खबर ना मी तो जाय तू कुकडे येलो कुकडा धावडायता कुकडे जाऊन कोणाला कुकडू रे शेजऱ्या गेली आणि कोणागे चेड्या आवय आमगे शेजऱ्याला काय कुकडू नाही बऱ्या तू शेजऱ्याला कुकड्या धावडयता वय, वय रे चेड्या. शेजऱ्या भायले धावडयता रे चुप होत राह बोल कोणाका ओके पाय ओके पण ना ते ओके पाय म्हाका एक सांगू तू आज अकस्मात गर्गीत कोण येलो जाण मरे पाय म्हाका टिचरीन धावडयलो दोन्ही पिरियड धावडायलो होय. आणि किती आले चेड्या जाण मरे पाय होय. मुगे बुकी कापली टाकल्या तू म्हूण सदां सांगता टीचर किती बडाचे बरोय तितले बरोय काढ म्हूण सगळी कोर म्हूण मागीर कित्या लढायला तुका रे तुवें सांगला पाय म्हाका टीचर बडाय कित कोत तितल्या कोर म्हणून होय सांगलोले तें केलें हांवें होय. टिचरीन बरे 5 आन्सर बोर्डागे बरोयले होय. बरोयले आनी टीचर बसवली होय. आनी जापू 2 मिनटां उठवले आनी बोर्ड पुशिलो पुशिली. हांवें एक गोत केला रे कित केलें चेड्या? हांवें राबर घेवन बुगावल सगळे पुसून काडलें आवय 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 चेड्या तू काय सांगलो टीचर किती बरोय ते बरोय होय. म्हूण टीचर किती पूस म्हणते पुसू नाही काय रे आनी तुवें सांगितलं ना आवय. टीचर बोर्डाय कित कोर वो अन्नाड म्हणे अन्नाडी मी काय चेडो सारको चेड्या किती झाली चेड्या तू सांगलो आहे तुका काल 500 रुपये दिलो 17 गरज म्हणून हा होय. उकली माग म्हणून तुका होय. हुंय गायले खुश हुंय गायले तुवें 500 रुपये दिले नाही होय. त्या 500 रुपये हांवें पिंजिले पिजिले होय. आणि किती रे चेड्या जाण मरे दोतरान केल ते सुमराचे कित केले? म्हाका 500 रुपये दिले आनी दोतरागार वच होय. म्हणून हांव दोतरागार गेलो दोतरान म्हाका बरो तपासलो आनी म्हणू लागलो कितें? तुका जोर येल म्हूण जोर येल म्हणून लागलो मागीर कित केले चेड्या मागीर कित केले इतल्यान पाय काड मरे म्हाका तपासला आनी म्हाका 2 शारोपी भांडी दिले 2 रुपये बाटली दिली होय. आनी कित म्हणू लागलो जाणा हे शारोपी बाटल्यातुली दिसा 3 कुल्यार घेवन पिवपाची होय. आनी दुसरी शारोपी बाटल्यातुली दिसा 3 कुल्यार घेवन पिवपाची होय. टोटल कितू कुल्यार जात रे पाय सगळी म्हूण सोजाल नाही चेड्या सोजाल नाही होय. आणि आमगे घराको कितू कुल्यार हाय एक मागीर 5 दोतरा पाय अंडी तोलो आवय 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 एकला कोण तू सगळी शराब कोण उडयली न्हू कोण उडयली? आवय वा मिगे चेड केदो सुद्रो तो कोण जाणा आणि इतल्यानू होय. दोतरा मुखार हाय 500 रुपये पिंजिले चेड्या तू केदो सुद्रो तो कोण सांग जाणा हांव ना केदो सुद्रो तो हांव मरे सुदोतलो होय. हांव हालसा इस्कला वचना रे तुवें नायट इस्कला घालो न्ही होय. पूण हांव वचना असं कित्याक न्हू? हांव काजार जात मरे पाय काजार जाता होय. अरे तू खानी म्हूण कोणा म्हूण पयली अकल तू सोड गेलोली आता काजरा आणि खबर उलयता पाय हानीमून म्हाका आत कळटा कळटा? म्हाका शिकवलं मरे हानीमून शिकवल तुका होय. ट्रेनिंग दिल्या होय. कोण चेड्या कोणी आमगे ते शेजऱ्या कित्यार बायल ना रे होय. होय तिगे गो तार बारा बोटी गे होय, बोटीच्या हा? होय, होय. तेन सांगिला आपल्या एवढ्या ट्रेनिंग आयो म्हूण 3 दीस ट्रेनिंग होय. तू किती बायले न्हू आणि इतल्यानू होय. जरी तर तू 3 दिसान शिकवलो न्ही होय. जाल्यार म्हाका सर्टिफिकेट दितो म्हूण Certificate दितो सांगिल्या? होय आणि जरी तर 3 दिसां भितर शिकवलो 2 ना 1 दिसान शिकवलो न्ही होय ट्रॉफी आणि मेडल दितो म्हूण सांगिल्या हेस म्हूण तू कित्यार बायले सांगिला होय. आमगे सजरा कित्यार बायले सांगिला होय. ते दाखयता मिगे चेड्या पाड घाती हा